काय काय हे काय करायचं मग? पाव चटणी करायची. काय करायचं? नमस्कार, तुम्हाला आता कळालंच असेल की आपली रेसिपी आहे आजची पाव चटणी. तर त्यासाठी लागणारी स्पेशल अशी सोलापूरची चटणी आज आपण करणार आहोत, जी आपण भेळ, कचोरी किंवा पाव चटणीमध्ये वापरतो. चला तर मग ती रेसिपी कशी करायची ते बघूया. दहीमध्ये का तेल घेऊया. तेल थोडंसं जास्त घ्यायचंय कारण आपल्याला यामध्ये डाळीचं पीठ देखील भाजून घ्यायचंय. बेसन घेतलेलं आहे, त्याला आपण डाळीचं पीठ म्हणतो. मीठ, लाल तिखट, हे जरा लाल तिखट आहे, हे बॅडगीचं लाल तिखट आहे रंग येण्यासाठी. हळद, धने जिरे पूड, कारळाची चटणी, हिंग, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या इथं मी कुटून घेतलेले आहे, बारीक पेस्ट करून घेतली तरी चालेल. आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण यामध्ये लसूण घालूया. थोडंसं लालसर असं परतून घ्यायचं तेलावर. अगदी बारीक गॅसवरच आपण हे लसूण परतून घेणार आहोत. खूप लालसर पण करायचं नाहीये, अगदी थोडीशी हिंग घालायची. महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे इथं डाळीचं पीठ घालते मी. 1 वाटी डाळीचं पीठ आपण इथे घालणार आहोत. आता हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचंय. थोडासा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचंय, जेणेकरून त्यातला कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. तुम्ही जर सोलापूरकर असाल तर तुम्हाला नक्कीच ही चव माहिती असेल, पण आता घरच्या घरी ही पाव चटणी किंवा ही सिक्रेट जी चटणी आहे करायची, ती नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता यामध्ये मी तिखट घालते. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. धने जिरे पूड, धने जिरे मी भाजण्याची पूड घरीच केलेली आहे. हळद, अगदी किंचित अशी हळद घालायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. गॅस अगदी बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे लो फ्लेमवरच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता मी अगदी थोडंसंच पाणी घालणार आहे सुरुवातीला, जेणेकरून पिठामध्ये गोळा नाही म्हणून. आता हे व्यवस्थित थोड्या पाण्यातच मिक्स करून घ्यायचे. आधी पिठामध्ये जे गोळे आहेत ते आपण काढून घेणार आहोत. अगदी थोडं पाणी घालून सुरुवातीला सगळे गोळे फोडून घ्यायचे. अजिबात गुठळ्या होऊ द्यायचे नाही. तर पुन्हा मी यामध्ये पाणी घालते. हे बघा, सगळे कसे गोळे मी फोडून घेतलेले आहेत. आता आपलं मिश्रण जे आहे ते एकजीव झालेलं आहे. आता आपण पाणी घालून थोडंसं हे पातळ करून घेऊया. हे अजून थोडंसं आपल्याला शिजवायचं आहे, त्यामुळे थोडंसं आटेल हे, म्हणून मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपण आपले सगळे मसाले यामध्ये घालून घेऊया. त्यानुसार मीठ घालूया. महत्त्वाचा दुसरा इन्ग्रेडियंट म्हणजे कारळाची ही चटणी. कारळ भाजून त्याची पूड करून घेतली तरीही चालेल. इथे आपल्याकडे कारळाची चटणी अवेलेबल होती घरात, त्यामुळे मी वापरली आहे. एक 2 ते 3 चमचेच्या कारळाची चटणी मी घातलेली आहे. इथं मी चिंचेचा कोळ घेते. चिंचेच्या कोळमध्ये मी गूळ पण घातलेला आहे. हा घरीच केलेला कोळ आहे. त्यामध्ये चिंच मी थोडीशी धुवून घेतली होती आणि पाण्यामध्ये खळखळ उकळून घेतलेली होती आणि त्यानंतर गूळ घालून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आता आपण ही यामध्ये घालूया. थोडंसं आंबट गोड तुम्हाला कसं प्रमाण आवडतं त्यानुसार चिंचेचं पाणी कमी जास्त करू शकता. बेडगीचं तिखट वापरते मी. थोडासा रंग येण्यासाठी वापरायचं आहे, नसेल स्किप केलं तरी चालेल. जसं की मी तुम्हाला म्हणलं, आता हे आपल्याला उकळू द्यायचं आहे आणि उकळल्यावर हे घट्टसर होईल, त्यामुळे आपण ह्यामध्ये पाणी अजून ऍड करणार आहोत. तर साधारण मी या गंजामध्ये जेवढं पाणी घेतलं होतं तेवढं आपण पूर्ण इथं वापरलेलं आहे 1 वाटी डाळीच्या पिठासाठी. मस्त असं आपलं उकळलेली आहे चटणी आपली. ही चटणी इथं पूर्णपणे आपली थंड झालेली आहे आणि हे जे इथे चिरमुरे दिसत आहेत, आपण जो साधा चिवडा वगैरे करतो चुरमुऱ्याचा तसा केलेला आहे, तिखट मीठ आणि हळद लावून. ब्रेड घेतलेला आहे इथे मी. आधी आपण चटणी घालूयात. व्यवस्थित आपला ब्रेड भिजायला पाहिजे सगळ्या चटणीमध्ये.
मस्त भरपूर चटणी घालायची आहे. स्पेशल अशी सोलापूरची पाव चटणी आहे, त्यामुळे चटणी तर व्यवस्थित असलीच पाहिजे. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, टोमॅटो, कोथिंबीर, शेव. बारीक शेव अवेलेबल असेल ती घातली तरी चालेल, पण शक्यतो ही शेव वापरतात. आता मी यावर आणखीन एक ब्रेडचा पीस ठेवणार आहे. व्यवस्थित हा आपण चटणीमध्ये भिजवून घ्यायचा आहे. तर नक्की अशी सोलापूरची स्पेशल अशी पाव चटणी करून बघा घरी. थोडीशी शेव वगैरे वरून पुन्हा एकदा टाकते मी. आणि सर्व करताना मात्र हा ब्रेड असा कट करून द्यायचा आहे. आता मी हा जो चिरमुऱ्यांचा चिवडा आहे तो यावरून घालते. पुन्हा एकदा थोडीशी चटणी घालते. तर तयार आहे आपली सोलापूरची स्पेशल अशी पाव चटणी. तो आता आहे टेस्टिंग टाइम. एकदम अप्रतिम. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.